पत्रकारिता क्षेत्रात येणाऱ्या युवकांनी खचून न जाता यावं, तुमचं स्वागत आहे, असं प्रतिपादन एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांनी केलं आहे. ते आज आटपाडीमध्ये बोलत होते. तसंच पत्रकारितेत माझी जडणघडण ही आटपाडी तालुक्यातूनच झाली, असंही यावेळी खांडेकर यांनी स्पष्ट केलं आहे. आटपाडीमध्ये आज सिटी स्कॅन सेंटरचं उद्घाटन एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांच्या हस्ते संपन्न झालं. याप्रसंगी भाजपाचे नेते गोपीचंद पडळकर, आटपाडी पंचायत समितीचे सभापती हर्षवर्धन देशमुख, पोलीस निरीक्षक अप्पासाहेब कोळी यांच्यासह मान्य उपस्थित. खांडेकर यांनी, माझ्या पत्रकारितेची जडणघडण ही आटपाडी तालुक्यातून झाली आहे. प्रतिकूल परिस्थितीत मी शिक्षण घेऊन या क्षेत्रात आलो. तसंच दुष्काळी तालुका असला तरी कष्टकरी आणि प्रामाणिक लोकांच्या संपर्कामुळे आटपाडी तालुक्याचे नाव आज देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. त्यामुळे मी याच तालुक्याचा असून मला याचा सार्थ अभिमान आहे. त्याचबरोबर यापुढील काळात आटपाडी खानापूर या भागातून नवनवीन पत्रकार तयार झाले पाहिजेत, यासाठी मी प्रयत्नशील आहे. त्यामुळे युवकांनी खचून न जाता पत्रकारित क्षेत्रात यावं, तुमचं स्वागत आहे, असं आवाहन यावेळी राजीव खांडेकर यांनी केलं आहे.